वेलकम फ्रेंड्स, एमपीसी एक्विजिशन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये आपण इतिहास या विषयावरील प्रश्नसंच आणलेला आहे. तर हा प्रश्नसंच विविध परीक्षेसाठी नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, गांधीजींनी अहमदाबाद सत्याग्रह हा कोणाविरुद्ध सुरू केला होता? पुन्हा एकदा ऐका, गांधीजींनी अहमदाबाद सत्याग्रह हा कोणाविरुद्ध सुरू केला होता? पर्याय बघा, पहिलं ब्रिटिश मिल मालिक आणि सरकारी कर्मचारी, दुसरा आहे भारतीय मिल मालिक आणि गैर सरकारी कर्मचारी, तिसरा आहे भारत सरकार कर्मचारी, चौथा आहे ब्रिटिश गैर सरकारी कर्मचारी. याचं जे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे दुसरं, भारतीय मिल मालिक आणि गैर सरकारी कर्मचारी. तर गांधीजींनी अहमदाबाद सत्याग्रह हा कोणाविरुद्ध केला होता? भारतीय मिल मालिक आणि गैर सरकारी कर्मचारी. दुसरं बघा, खालीपैकी कोणत्या वर्षी 26 जानेवारी हा दिवस स्वतंत्रता किंवा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला गेला? पर्याय पहिलं 1930, दुसरा 1929, तिसरा 1942, चौथा 1946. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ते आहे पहिलं 1930. तर खालीपैकी कोणत्या वर्षी 26 जानेवारी हा दिवस स्वतंत्रता दिवस किंवा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला गेला? तर याचं उत्तर आहे 1930. या दिवशी स्वतंत्रता दिवस किंवा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केलेला. तिसरा प्रश्न पहा, करो या मरो हा प्रसिद्ध नारा कोणी दिला होता? पुन्हा एकदा ऐका, करो या मरो हा प्रसिद्ध नारा जे 1942 मध्ये कोणी दिला होता? तर याचं उत्तर आहे, याचे पर्याय बघा, पहिलं महात्मा गांधी, दुसरा वल्लभभाई पटेल, तिसरा आहे जवाहरलाल नेहरू, चौथा आहे राजीव गांधी. तर याचं जे उत्तर मित्रांनो पहिलं आहे. तर करो या मरो हा प्रसिद्ध नारा कोणी दिला? महात्मा गांधींनी दिला. त्यानंतर चौथा क्वेश्चन पहा, गांधीजींना दक्षिण आफ्रिकामध्ये भेटण्यास कोण गेलं होतं? पुन्हा एकदा का, गांधीजींना दक्षिण आफ्रिकामध्ये भेटण्यास कोण गेलं होतं? पर्याय बघा, पहिलं बाळ गंगाधर टिळक, दुसरा वल्लभभाई पटेल, तिसरा गोपाळकृष्ण गोखले, चौथा आहे जवाहरलाल नेहरू. त्याचं योग्य उत्तर मित्रांनो तिसरं आहे, गोपाळकृष्ण गोखले हे गेले होते त्यावेळी. तर गांधीजींना दक्षिण आफ्रिकामध्ये भेटण्यास कोण गेलं? गोपाळकृष्ण गोखले. त्यानंतर पाचवा क्वेश्चन, गांधीजी सोबत मिठाचा सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? पुन्हा एकदा ऐका, गांधीजी सोबत मिठाचा सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? पर्याय बघा, एनी बेझंट, दुसरे मृदुला साराभाई, तिसरे मुत्तुलक्ष्मी, चौथे सरोजिनी नायडू. याचे योग्य उत्तर मित्रांनो ते आहे चौथं, सरोजिनी नायडू. तर गांधीजी सोबत मिठाचा सत्याग्रह जे नेतृत्व होतं ते कोणी केलं होतं? सरोजिनी नायडू. सहावा क्वेश्चन पहा, बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? पुन्हा एकदा ऐका, बारडोली सत्याग्रह नेतृत्व कोणी केले होते? पर्याय बघा, पहिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दुसरा आहे पंडित जवाहरलाल नेहरू, तिसरा आहे सरदार वल्लभभाई पटेल आणि चौथे आहे आचार्य JB कृपलानी. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ते आहे बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व हे सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.